अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। बहुचर्चित असलेला सोनवडे घाट लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी याआधीच या गटाचं अर्धकाम पूर्ण केलं आहे। उर्वरित काम पूर्ण केलं जाईल असा विश्वास पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिला आहे। भडगाव पुलाचं लोकार्पण करताना ते बोलत होते। आपल्याच आमदारावर विश्वास राहिलेला नाहीये, त्यामुळे अतिघाई करत त्यांच्या कार्यकर्त्यांनी घाईघाईनं पुलाचं लोकार्पण करून घेतलंय, अशी टीका आमदार वैभव नाईक यांचं नाव न घेत निलेश राणे यांनी केलंय। 9 वर्ष आणि त्यातली मागची 2.5 वर्ष कशी घालवली आम्हाला माहिती। म्हणून मागच्या वर्षभरापासून जेव्हापासून तुम्ही आलेला आहात, जसं निलेश राणेला कॉन्फिडन्स आला, निलेश राणेमध्ये तेज आलं, तसं भारतीय जनतामध्ये पण सारी नवीन ऊर्जा आली, तुमच्याकडे बघून ऊर्जा आली। कारण का जो काय न्याय देईल ही व्यक्ती देऊ शकते। आणि म्हणून आज पक्ष साहेब जिथे बघताय ना, जिथे नजर जाते तिथे भारतीय जनता पक्षामध्ये लोक येत आहेत। फक्त नजर फिरवली की लोक आपल्याकडे येत आहेत। हे तुमचं काम बघून राणे साहेब केंद्रामध्ये आणि तुम्ही इकडे सन्माननीय फडणवीस साहेब मंत्रालयातून आज हे सरकार ज्या वेगाने काम करत आहे, आज गणपतीसाठी 3100 गाड्या ज्या काय सोडण्यात आल्या। जास्त मार्केटिंग झालं नाही, पण तुम्हाला सांगतो 3100 गाड्या, जास्त गाड्या एसटीच्या दर कोणी सोडण्याचं काम केलं तर फडणवीस साहेबांनी काम केलं। त्याचं जाहीर अभिनंदन आम्ही त्यांचं करतो। न सांगता आपल्यापर्यंत या सगळ्या गोष्टी येत आहेत, हे सरकार आपल्यापर्यंत देत आहे। हे सरकार का यावं 2024 मध्ये, याची कारणं मी तुमच्या समोर ठेवली। जी काय कामं येतील किंवा जी काय कामं होतील ती भारतीय जनता पक्ष म्हणून आम्हीच पूर्ण करू। कारण का जबाबदारी आम्ही भारतीय जनता पक्ष म्हणून घेतली आहे आणि ती पूर्ण आम्हीच करणार। कोणी किती बॅनर लावले, कोणी कुठूनही आलं, किती पोरटोरं जमा केली, तरी ते भारतीय जनता पक्ष म्हणूनच आम्ही ते काम संपन्न करणार। लोकांना जे काम अपेक्षित आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्यासारखे कार्यकर्ते करतील, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते करतील। भडगाव पुलाच्या लोकार्पण प्रसंगी अणाव घाटचे पेड भडगाव पुलाचे काम तात्काळ पूर्ण करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे कार्यकारी अभियंता अजय कुमार सर्वगौड यांचा पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला। या पंचक्रोशीतील असणाऱ्या सर्व नागरिकांनी त्यावेळेला प्रचंड विश्वास हा नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजींवरती ठेवला, आदरणीय नारायण राणे यांच्यावरती ठेवला। आणि त्यामुळे लॉरेन्स सारखा एक छोटा कार्यकर्ता हा ती जिल्हा परिषदेची पोटनिवडणूक हे जिंकू शकले। आणि मला असं वाटतं की माझ्यासारख्याला ज्यावेळेला सार्वजनिक बांधकाम म्हणून जबाबदारी मिळाली, तर या संपूर्ण भागामध्ये ज्या विश्वासाने प्रत्येकाने भारतीय जनता पार्टीवरती विश्वास ठेवलाय, तर त्या विक्रमी वेळामध्ये या लोकांसाठी जर आपण पूल बनवून दिला तर आम्ही काही त्यांच्यावरती उपकार केले नाही, त्यांचं ऋण फेडलं आणि त्या ऋणाची फेड करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही इथे आलो। डॉक्टर निलेशजी, या सर्व भागामध्ये ज्या लोकांनी मांडव फोडो या सगळ्या भागांमध्ये मला आठवतं की या सर्व मंडळींनी प्रचंड विश्वासाने माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी यांच्या सर्वांवरती विश्वास जो ठेवला आहे। मी जबाबदारीने सांगतो की या अगोदर कोणी काय केलं किंवा काय करायचंय हे मला माहित नाही, परंतु ज्या दिवशी सार्वजनिक बांधकाम म्हणून किंवा मंत्री म्हणून मला शिंदे फडणवीस सरकारमध्ये जबाबदारी मिळाली, काही गोष्टी या मनामध्ये ठरवल्या आहेत, ज्या मनामध्ये ठरवल्या आहेत त्या पूर्ण करणं ही जबाबदारी समजतो। आणि जो घाट तुमच्या माझ्या स्वप्नात आहे, तो स्वप्नातला घाट हा त्यावेळेला त्याची सुरुवात नारायण राणेंनी केली आहे, त्याचा शेवट जो आहे तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आम्ही सर्वजणच करणार। हे मी तुम्हाला सांगतो की जसा हा पूल आणि या सगळ्या विषयाला मार्गस्थ करतोय, त्याच पद्धतीने या मतदारसंघ असेल किंवा सिंधुदुर्ग असेल, या सिंधुदुर्गामध्ये असणारे अनेक विषय हे कसे मार्गस्थ करता येऊ शकतील, या सर्व गोष्टी येणाऱ्या काळामध्ये लक्षात घेण्याची गरज आहे। मी मध्यंतरी कधीतरी एकदा वर्तमानपत्रामध्ये आज पत्रकार आहेत म्हणून सांगण्यात आलं
की कुठेतरी असा विषय निर्माण झाला की कुठचा तरी एखादा रस्ता जो आहे तो रस्ता आंबोलीकडून येणारा रस्ता जो आहे तो रस्ता सुद्धा कुठेतरी खराब झाला. तो खराब होण्याच्या अगोदरच त्याला रेडीपर्यंत कॉन्क्रिटीकरणातून कसा करता येऊ शकतो या संदर्भातला निर्णय हा ऑलरेडी घेण्यात आलाय. त्यामुळे तो ज्या ठिकाणून सुरू झालाय आजऱ्यापासून सुरू झालेला रस्ता हा कॉन्क्रिटीकरणापासून रेटीपर्यंत करणं हे करण्याचं काम आजऱ्यामधून सुरू झालंय. लवकरच हे सर्व काम सुद्धा पूर्ण होणार. या सगळ्यांनी जे जे विषय त्या पंचकृषीमधले आम्हा सर्वांसमोर पोहोचवण्याचा प्रयत्न केला ते सर्व विषय जिल्हा नियोजन मी मगाशीच विचारण्याचा प्रयत्न केला की मी जिल्हा नियोजनवरती आल्यानंतर जे वाढलेल्या निधीपैकी या कृषीमध्ये किती दिले तर 50 लाखापेक्षा जास्त 50 लाखापेक्षा जास्त निधी या पंचकृषीमध्ये जिल्हा नियोजनच्या माध्यमातून देण्यात आला. इतर योजना ज्या आहेत ना त्या वेगळ्या परंतु जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 50 लाख. ठीक आहे. नवनवीन उपक्रम कसे तयार करता येतील इथे असणारा जो भक्तगण आहे किंवा इथे असणारी भजन मंडळी जी आहे यांना सुद्धा वाजनासाठी लागणारं साहित्य हे येणाऱ्या काळामध्ये कसं देता येऊ शकतं याचा सुद्धा निर्णय हा आम्ही या माध्यमातून केलाय. लवकरच त्या संदर्भातली सुद्धा